मित्रांनो, आज आपण चॅप्टर स्टार्ट करणार, चॅप्टर नंबर 3. चॅप्टरचं नाव आहे आपल्या अर्थमॅटिक प्रोग्रेशन. अर्थमॅटिक प्रोग्रेशन. आपल्याला यातला आज आपण फक्त इंट्रोडक्शन घेऊया. सुरुवातीला इंट्रोडक्शन मध्ये आपल्याला पहिले बघायचंय सिक्वेन्स. काय बघायचंय? सिक्वेन्स. आता मी सिक्वेन्सची जी डेफिनेशन आहे ही तुम्हाला सांगण्या अगोदर काही एक्झाम्पल सांगतो. पहिले सिक्वेन्सचे ते बघा. 1 2 3 4 5 6 7 8 हे एक एक्झाम्पल घेतलं मी, आणि एक दुसरं घेतलं 2 4 6 8 10 12 अँड सो ऑन. आता हे दोन्ही एक्झाम्पल अशा प्रकारच्या एक्झाम्पलला काय म्हणायचं? सिक्वेन्स. आता सिक्वेन्सचे दोन टाईप असतात. मी इथे डेफिनेशन मध्ये लिहून दिल्याप्रमाणे बघा, एक फायनाईट आणि दुसरा असतो इनफायनाईट. हा फायनाईट सिक्वेन्स एक आणि दुसरा असतो इनफायनाईट. जो सिक्वेन्स स्टॉप होतो बघा, इथे 8 वर स्टॉप झालाय, फुल स्टॉप दिलाय मी, म्हणजे हा सिक्वेन्स इथपर्यंतच आहे. अशा प्रकारच्या सिक्वेन्सला म्हणायचं फायनाईट. आणि सेकंड एक्झाम्पल मध्ये बघा, मी 3 डॉट दिल्या, म्हणजे याचा अर्थ हा सिक्वेन्स पुढे चालूच आहे. तसं बघा, 2 आणि 2 4, 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, आता 12 आणि 2 14, 14 आणि 2 16, 16 आणि 2 18. याप्रमाणे हा जर सिक्वेन्स पुढे कंटिन्यू होत असेल, कंटिन्यू दाखवण्यासाठी हे 3 टिंब असतात. जर असे पुढे 3 टिंब असेल तर त्या प्रकारच्या सिक्वेन्सला म्हणायचं इनफायनाईट. काय म्हणायचं? इनफायनाईट सिक्वेन्स. ठीक आहे. आता बघा, आपण काही एक्झाम्पल, लेट अस कन्सिडर द फॉलोइंग अरेंजमेंट ऑफ नंबर्स. काही नंबरच्या अरेंजमेंट आपण घेऊ. त्या 2 अरेंजमेंट मी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. ठीक आहे. इन बोथ द अरेंजमेंट ऑफ नंबर देर आर सर्टन पॅटर्न. यामध्ये कुठला तरी एक पॅटर्न दडलेला आहे. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, आता एक पहिलं एक्झाम्पल मी इथे लिहिलं. काय पहिलं एक्झाम्पल? 2 4 6 8 अँड 10. आता बघा, 2 प्लस 2 करा, किती मिळतील हो आपल्याला? 4. आता काय करा? 4 प्लस 2 करा, किती मिळतील आपल्याला? 6. आता काय करा? 6 प्लस 2 करा, 6 प्लस 2 किती मिळाले? 8. आणि 8 प्लस 2 करा, किती मिळाले? 10. म्हणजे बघा, या पूर्ण नंबर मध्ये प्रत्येक पुढचा नंबर हा अगोदरच्या नंबर पेक्षा कितीने मोठा आहे? 2 ने. पहा, जसं 4 हे 2 पेक्षा कितीने मोठे? 2 ने मोठे. 4 मध्ये 2 मिळवले 6, 6 मध्ये 2 मिळवले 8, 8 मध्ये 2 मिळवले 10. म्हणजे प्रत्येक पुढचा नंबर हा 2 ने वाढून राहिला. ठीक आहे. नेक्स्ट सेकंड एक्झाम्पल घेतलं होतं आपण, 1 8 27 64 125. आता 1 चा क्यूब करा, तुम्हाला 1 मिळेल. 2 चा क्यूब करा, तुम्हाला 8 मिळेल. 3 चा क्यूब करा, तुम्हाला 27 मिळेल. 4 चा क्यूब करा, 64 मिळेल. आणि 5 चा क्यूब 125. म्हणजे क्यूब तर कळतोच ना तुम्हाला. 1 चा 3 वेळा गुणाकार केला 1, 2 चा 3 वेळा, क्यूब म्हणजे 3 वेळा गुणाकार, किती मिळाला? 8. 3 चा 3 वेळा म्हणजे 3 गुणिला 3 गुणिला 3, किती आलं? 27. 4 चा 3 गुणाकार, 4 गुणिला 4 गुणिला 4, किती आले? 64. ठीक आहे. इन दिस अरेंजमेंट द नंबर इन द फर्स्ट प्लेस इज क्यूब ऑफ 1 अँड नंबर ऑन द सेकंड प्लेस इज क्यूब ऑफ 2. पहा, पहिल्या नंबर मधला जो नंबर आहे तो कशाचा क्यूब आहे? 1 चा. दुसऱ्या नंबर मधला तो कोणाचा क्यूब आहे? 2 चा. याप्रमाणे तिसऱ्या नंबरला कोण येईल? 3 चा क्यूब. चौथ्या नंबरला कोण येईल? 4 चा क्यूब. 5व्या नंबरला कोण येईल? 5 चा क्यूब. म्हणजे यामध्ये काहीतरी संबंध आहे. अशा प्रकारचा काहीतरी संबंध असेल तर त्यालाच म्हणायचं सिक्वेन्स. आता आपण डेफिनेशन बघून घेऊ मग सिक्वेन्सची. अ सिक्वेन्स इज अ कलेक्शन ऑफ, म्हणजे सिक्वेन्स काय असते? कलेक्शन असते, म्हणजे नंबर घेतलेले असतात. कोणते नंबर घेतलेले असतात? एक तर फायनाईट किंवा इनफायनाईट. फायनाईटचा अर्थ आता सांगितला, जे स्टॉप होते त्याला काय म्हणायचं? फायनाईट. आणि जे स्टॉप होत नाही त्याला काय म्हणायचं? इनफायनाईट.
अरेंज इन ए डेफिनाइट ऑर्डर, एक कुठली तरी ऑर्डर घेऊन, जसं पहा इथे आपण ऑर्डर घेतली होती 2 ने वाढत जाणारी, इथे ऑर्डर घेतली आपण क्यूब वाली, म्हणजे अशी कुठली तरी एक ऑर्डर असते अकॉर्डिंग टू सम डेफिनाइट रूल, काहीतरी रूल असतो. जसं इथे आपण पाहिलं काय रूल आहे, प्रत्येक नंबर कितीने वाढत चालला 2 ने. इथे प्रत्येक नंबर काय आहे, क्यूब आहे. पहिला नंबर 1 चा क्यूब, दुसरा नंबर 2 चा क्यूब, तिसरा नंबर 3 चा क्यूब, चौथा नंबर 4 चा क्यूब, पाचवा नंबर 5 चा क्यूब. मग असं जर असेल तर त्याला म्हणायचं सिक्वेन्स. आता एकदा परत एकदा पूर्ण डेफिनेशन बघा. अ सिक्वेन्स इज द कलेक्शन ऑफ फायनाइट ऑब्लिक इनफायनाइट नंबर्स arranged in a definite order according to some definite rule. That is there is a rule by which each term after the first may be found. म्हणजे हा नियम प्रत्येक नंबर मध्ये आपल्याला दिसतो. म्हणजे बघा 2 अधिक 2 4, 4 अधिक 2 6, प्रत्येकामध्ये रूल सारखाच आहे 2 ने वाढण्याचा. इथे मी 2 एक्झाम्पल दिले होते. एक हे स्टॉप होणारा एक्झाम्पल आहे, याला म्हणायचं फायनाइट सिक्वेन्स, आणि हे जे स्टॉप होत नाहीये पुढे कंटिन्यू आहे त्याला म्हणायचं इनफायनाइट सिक्वेन्स. आता बघू बेटा आपण या सिक्वेन्स मधल्या काही टर्म्स इन सिक्वेन्स बघायचं आपल्याला. टर्म्स इन सिक्वेन्स. द ऑर्डर ऑफ द टर्म इज अ सिक्वेन्स आर रिप्रेझेंटेड ऍज T1, T2, T3 and so on Tm. आता तुम्ही गोंधळले असाल, काहीच नाही हो. म्हणजे बघा हे जे सिक्वेन्स असते, फर्स्ट घ्या किंवा सेकंड घ्या, यातल्या फर्स्ट टर्मला म्हणायचं T1, सेकंडला म्हणायचं T2, थर्डला म्हणायचं T3, आणि अशी ही झाली T4 या पद्धतीने. आता इथे बी बघा फर्स्ट टर्मला काय म्हणसाल T1, या 4 ला काय म्हणसाल T2, या 6 ला काय म्हणसाल T3, आणि जी शेवटची टर्म असेल, समजा इथे एखादी n टर्म आहे, तिला म्हणायचं Tn. आलं लक्षात? म्हणजे द ऑर्डर ऑफ द टर्म्स इज अ सिक्वेन्स आर रिप्रेझेंटेड बाय ऑर्डर म्हणजे त्याला नंबर कसा द्यायचा. पहिल्या टर्मला काय म्हणायचं T1, दुसऱ्या टर्मला T2, तिसऱ्या टर्मला T3. ओके. सेकंड, द नंबर इन द फर्स्ट पोझिशन. आता आपल्या दिलेल्या सिक्वेन्स मधला जो फर्स्ट नंबर असतो, जसं बघा इथे फर्स्ट नंबर काय दिला आपल्याला 1, त्यालाच काय म्हणतात T1, आणि त्यालाच आपण म्हणतो फर्स्ट टर्म. इथे बघा T1 काय आपला 2, म्हणजे पहिल्या नंबरला जी संख्या दिलेली असेल तिला फर्स्ट टर्म म्हणायचं. काय म्हणायचं तिला? फर्स्ट टर्म. काय म्हणायचं? फर्स्ट टर्म. आणि ती कशाने डिनोट करायची? T1 ने. कशाने डिनोट करायची? T1 ने. सेकंड, द नंबर इन द सेकंड पोझिशन इज कॉल्ड सेकंड टर्म. जो नंबर 2 नंबरला असेल आपल्या दिलेल्या, आता बघा या संख्या दिलेल्या आहे, हा नंबर 2 नंबरला आहे, मग यालाच आपण काय म्हणू शकतो? T2 म्हणू शकतो. काय म्हणू शकतो? T2. म्हणजे सेकंड नंबरला जो असेल त्याला म्हणायचं सेकंड टर्म, आणि ती दाखवायची T2 ने. या पद्धतीने तुम्ही तिसऱ्या नंबरला T3, चौथ्या नंबरला T4, पाचव्या नंबरला T5 आणि 6व्या नंबरला T6, सो ऑन. द नंबर इन द nth पोझिशन. आता बघा एखादा नंबर असेल असं लिहत गेले, इथे काय येणार आहे? समजा इथे येणारा नंबर n असेल तर त्या टर्मला म्हणतात Tn. काय म्हणतात? Tn. म्हणजे nth नंबरची टर्म. कितव्या नंबरची टर्म? n. जसं पहा ही पहिल्या नंबरची टर्म T1, ही दुसऱ्या नंबरची टर्म T2, तशी ही कितव्या नंबरची टर्म आहे? n नंबरची, म्हणून तिला म्हणायचं Tn. हे होतं आपलं या चॅप्टरचं इंट्रोडक्शन.